सौम्यास कोकण फूडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। मी सौम्या ताई, नमस्कार। आज मी आपल्याला सिंपल, इझी आणि डिलिशियस रेसिपी दाखवणारी आहे। परफेक्ट मेजरमेंट, खूप सारे फ्रूट्स बरोबर बनवा परफेक्ट फ्रूट सलाड कस्टर्ड रेसिपी। ही रेसिपी आपण जरूर ट्राय करा। रेसिपी आवडली असेल तर लाईक बटनवर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। वॉटरमेलन घ्यायचे। वॉटरमेलन कट करून त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे। मी एक बाउल वॉटरमेलनचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे। एक डाळिंब घ्यायचे, डाळिंब सोलून घ्यायचे। एक ऑरेंज घ्यायचे, थोडे ग्रेप्स घ्यायचे, अर्धा कप ग्रेप्स घ्यायचे बारीक कट करून। पहिल्यांदा आपल्याला दूध गरम करून घ्यायचे। अगोदर मी थोडं पाणी घेतलेलं आहे। पाणी घातल्याने दूध भांड्याला चिकटत नाही, म्हणून मी अगोदर थोडं पाणी घालून घेतलेलं आहे। 1 लिटर फेट दूध घ्यायचे आहे। मी अमूल गोल्ड दूध घेतलेलं आहे। स्लो फ्लेम वर गरम करायचे। आता एका बाउल मध्ये 3 चमचे कस्टर्ड घालायचे। मी स्ट्रॉबेरी कस्टर्ड फ्लेवर घेतलेला आहे। तुम्ही कुठलेही फ्लेवर घेऊ शकता। थोड्या थंड पाण्यामध्ये मी कस्टर्ड मिक्स करून घेतले। थंड पाणी किंवा थंड दूध पण घेऊ शकतात। गरम दूध किंवा पाणी घेतल्याने कस्टर्डचे गोळे होतात, म्हणून गरम नाही घ्यायचे आहे। मी थंड पाण्यामध्ये कस्टर्ड पावडर चांगला विरघळतो म्हणून थंड पाणी घेतलेले आहे। दूध गरम झालेले आहे। दुधात थोडे थोडे कस्टर्डचे मिश्रण घालून मिक्स करूया। चांगले 4 ते 5 मिनिट स्लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचे। बघा, याला रंग कसा पिंक आलेला आहे। असं जाडसर बनवायचं आहे। 4 ते 5 मिनिट स्लो गॅसवर शिजवायचे। आता शिजलेला आहे। गॅस बंद करूया। 1 तास मी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेले आहे। मिश्रण चिल्ड झालेलं आहे। असं जाड व्हायला पाहिजे। आता फ्रुट्स घालूया। केळीचे जे तुकडे बारीक केलेले होते ते आता घालूया। डाळिंब घालूया। ऑरेंज घालूया। ग्रेपचे जे बारीक तुकडे केले होते ते घालूया। साखर 4 चमचे घालूया, मोठे 4 चमचे। 4 ते 5 चमचे तुम्ही तुमच्या टेस्ट के अनुसार घेऊ शकता। वॉटरमेलन घालूया। वॉटरमेलन स्वीट असतं म्हणून मी 4 चमचे शुगर घेतलेला आहे। मिक्स करायचे चांगलं करून। शिजवलेले जे कस्टर्ड आहे असं जाड व्हायला पाहिजे। फ्रूट्सचं पाणी निघतं म्हणून असं जाड कस्टर्ड बनवायला पाहिजे। कवर करायचे आणि रेफ्रिजरेटरमध्ये 4 ते 5 तास रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचे। फ्रीजरमध्ये नाही, रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचे। माझे समर स्पेशल रेसिपीज, वॉटरमेलन रेसिपी, पंजाब लस्सी रेसिपी, ब्राउन विथ आईस्क्रीम रेसिपी, 4 समर ड्रिंक, 2 टाइप्स ऑफ मिल्कशेक तुम्ही बघितलं नसेल तर जरूर बघा। मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे। आता माझी दुसरी रेसिपी बघू। स्ट्रॉबेरी आईस्क्रीमचे 3 स्कूप घालायचे। ड्राय फ्रूट्स, बदाम, पिस्ता, अक्रोड चे तुकडे करून रोस्ट करून ते गार्निश करायचे। या रेसिपीचं तुम्ही कमेंट्स बॉक्सवर मध्ये लिहा की ही माझी दुसरी रेसिपी कोणती आहे आणि त्याचं नाव काय आहे। सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला युजफुल व्हिडिओ बघायला भेटेल। बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल। अशाच नवीन युजफुल रेसिपी बरोबर पुन्हा भेटू। धन्यवाद।